ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आंबोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 येथे शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक व केंद्रप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपल्यानंतर 4 दिवसीय अनोखा व नाविन्यपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यातील शेवटी पत्रकार हा उपक्रम कौतुकास्पद व लक्षवेधी ठरला आहे. या 4 दिवसांच्या उपक्रमामध्ये दररोज वेगवेगळ्या विषयांवरती आधारित उपक्रम राबवण्यात आले. पहिल्या दिवशी निसर्ग शाळा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये फुलपाखरू तज्ज्ञ हेमंत ओगले, वनस्पती व फुलपाखरू अभ्यासक राकेश देऊळकर, निसर्ग अभ्यासक रोहन कोरगावकर तसंच निसर्ग अभ्यासक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काका भिसे यांनी विद्यार्थ्यांना जंगलामध्ये घेऊन जात पशुपक्षी, कीटक, वनस्पती, साप व बेडूक यांविषयी प्रत्यक्ष मार्गदर्शन केलं. दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांच्या सहभागातून छोटे पत्रकार उपक्रम राबवण्यात आला. या छोट्या पत्रकारांनी पंचायत समिती सदस्य मायकल डिसुजा तसंच आंबोली पोलीस ब्युरो क्षेत्रातील पोलीस कर्मचाऱ्यांची मुलाखत घेतली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील विविध प्रश्न विचारून प्रशासन आणि पोलिसांच्या कार्याची माहिती जाणून घेतली. तिसऱ्या दिवशी हेमंत ओगले यांनी फुलपाखरांवर प्रेझेंटेशन व स्लाइड शो सादर करून फुलपाखरांची ओळख, त्यांची वैशिष्ट्ये आणि निसर्गातील भूमिका याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं. चौथ्या दिवशी विद्यार्थ्यांसाठी विविध आगळेवेगळे आणि नाविन्यपूर्ण खेळ आयोजित करण्यात आले. या उपक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे, शिक्षक शिंदे तसंच केंद्रप्रमुख RB गावडे यांनी विशेष मार्गदर्शन केलं. संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था खूप बिकट होत चाललेली आहे. विद्यार्थ्यांची संख्या रोडावलेली आहे. इंग्रजी माध्यमांचं खूळ जे पालकांच्या डोक्यावर बसलेलं आहे, जिथे फक्त फी घेतल्या जातात मोठमोठ्या, शिक्षण सोडून सगळं दिलं जातं आणि तेच जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या सगळं मोफत दिलं जातं. शिक्षण असो, वह्या, पाठ्यपुस्तक असो आणि इतर ऍक्टिव्हिटीज असो, सगळं मोफत दिलं जातं. तिथे पालकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. याची जाणीव होऊन आम्ही जिल्हा परिषदेतील मुलांना, जिल्हा परिषद शाळेतील मुलांना विविध अंगाने कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं या अनुषंगाने आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत आमच्या मलबार नेचर कॉन्झर्वेशन क्लब संस्थेच्या माध्यमातून. त्यातून आम्ही सलग आठवडाभर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज मुलांसोबत घेतो आहोत. निसर्ग शाळा असेल, छोटा पत्रकार असेल, नाविन्यपूर्ण गेम्स असतील, शारीरिक श्रमाच्या गोष्टी असतील, बौद्धिक श्रमाच्या गोष्टी असतील, अशा विविध उपक्रम आम्ही जिल्हा परिषदेच्या सर्वच शाळांमध्ये आता सुरू करणार आहोत. सुरुवात आम्ही आंबोली बाजार येथील जिल्हा परिषद शाळेतून सुरुवात केलेली आहे. उरलेल्या शाळांमध्ये आम्ही लवकरच पोहोचू आणि आमच्या ज्या मराठी शाळा आहेत या सर्वांगीण विकासाने कशा पुढे जातील, मुलं बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या कसे कुशल होतील या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहेत. या प्रयत्नांना आम्हाला प्राथमिक शाळेचे शिक्षण विभागही जोड देतोय. त्याबद्दल आम्ही त्यांचे नक्कीच आभारी राहू.